नमस्कार विद्यार्थी मित्रों, पेपर फर्स्ट मतलब थर्ड चैप्टर पॉलीनोमियल खरे अर्थाने अलजेब्रा आता सुरू होते। पहला चैप्टर होता सेट, थोड़ा सा वेगळ्या पद्धतीचा होता। दुसरा सर्ड, तो सुद्धा इरेशनल नंबर वर आधारित होता। आता पॉलीनोमियल्स म्हणजे बहुपदी, इथून आता हा महत्त्वाचा चैप्टर आहे। पुन्हा एकदा सांगतो, पहिला चॅप्टर थोडासा कमी समजला असेल तरी चालेल, दुसरा कमी, पण आता तिसरा समजून येणं खूप गरजेचं आहे। जितकी प्रॅक्टिस करता येईल तितका नवे नवे याच्यावर सगळं अल्जेब्रा आहे। बेसिक संकल्पना नीट समजून घेणं फार महत्त्वाचं आहे। मग पॉलिनॉमियल चॅप्टरमध्ये बहुपदी झालेले बेसिक बऱ्याच गोष्टी, पण रिपीट आहे ते तुम्हाला लक्षात घ्या। बेसिकमध्ये पॉलिनॉमियल्स कशाला म्हणायचं आपण बघू, आणि त्या अगोदर आपण अल्जेब्रिक एक्सप्रेशन म्हणजे काय हे अगोदर नीट बघू। अल्जेब्रिक एक्सप्रेशन म्हणजे काय हे आपण नीट बघू। अल्जेब्रिक एक्सप्रेशन म्हणजे काय आपण बघितले। एखादा अल्जेब्रिक एक्सप्रेशन दिले किंवा एक्स स्क्वेअर प्लस सेवन एक्स मायनस सिक्स, दिस इज अल्जेब्रिक एक्सप्रेशन। किंवा असं असू शकतं ए स्क्वेअर प्लस बी स्क्वेअर मायनस टू ए बी, दिस इज ऑल्सो अल्जेब्रिक एक्सप्रेशन। कोणता असू शकतं, आपण सोडवलेत असे दोन अल्जेब्रिक एक्सप्रेशन, एक चलातील असू शकते, दोन चल असू शकते, असं असू शकतं ए स्क्वेअर बी स्क्वेअर सी स्क्वेअर प्लस सेवन ए बी सी प्लस बी सी प्लस ए सी प्लस सेवन, दिस इज ऑल्सो अल्जेब्रिक एक्सप्रेशन। एक्स प्लस 1 by x plus 7, this is also an algebraic expression. Under root 2x cubed minus 7x square plus 8x minus 1, this is also an algebraic expression. Under root x plus 1, this is also an algebraic expression. Lakshat gya. Makte 1 variable asu, 2 variable asu, 3 asu, 4 asu. It is also an algebraic expression. मग अल्जेब्रिक एक्सप्रेशन असे किती असू शकतात नीट लक्षात घ्या। मग त्यात पॉलिनॉमियल्स कशाला म्हणायचं, ज्या अल्जेब्रिक एक्सप्रेशनच्या व्हेरिएबलचा इंडेक्स हा होल नंबर असतो, नीट ऐका तुम्हा, किंवा पॉझिटिव्ह इंटीजर असतो, दोन्ही चालतंय, पॉझिटिव्ह इंटीजर किंवा झिरो, इट इज अ झिरो ऑफ पॉझिटिव्ह इंटीजर असतो, किंवा अजून सगळ्यात सोपं, ज्या अल्जेब्रिक एक्सप्रेशनचा इंडेक्स हा होल नंबर असतो। होल नंबर म्हणजे कुठं असतो, इंडेक्स झिरो वन टू थ्री फोर असा असतो, झिरो पासून निगेटिव्ह चालणार नाही किंवा अपूर्णांक चालणार नाही, हाफ नाही, इट इज नॉट होल नंबर, इट इज नॉट इंटीजर, इट इज अ फ्रॅक्शन, करेक्ट, असा चालणार नाही, अशाला पॉलिनॉमियल म्हणायचं। याला हे सगळे अल्जेब्रिक एक्सप्रेशन आहे, त्यात त्यात कोणताही चालतो, निगेटिव्ह चालतो, पॉझिटिव्ह चालतो, हाफ चालतो, हे दीज आर ऑल। इथं फॉर एक्झाम्पल एक्स प्लस वन अपॉन एक्स, किंवा असं दिलं तुम्हाला एक्स प्लस टू निगेटिव्ह टू प्लस एक्स प्लस सेव्हन, दिस इज नॉट पॉलिनॉमियल बट दिस इज अल्जेब्रिक एक्सप्रेशन, दिस इज अल्जेब्रिक एक्सप्रेशन बट दिस इज नॉट, किंवा ह्या पॉलिनॉमियल मधला इंडेक्स काय निगेटिव्ह टू आहे, असंही चालणार नाही पॉलिनॉमियल। लक्षात घ्या, वाय रेस टू वन बाय टू प्लस सेवन वाय प्लस वन, दिस इज नॉट पॉलिनॉमियल, कारण इंडेक्स कसा आहे, अपूर्णांक आहे, होल नंबर नाही। तुम्हाला त्याला सेवन दिला, दिस इज अ पॉलिनॉमियल, दिस इज अ पॉलिनॉमियल, चालतंय, कॉन्स्टंट टर्म इज अ पॉलिनॉमियल, कारण याच्या शेजारी पूर्ण म्हणजे एक शून्य असतो, आणि आपल्याला इंडेक्स नियम मध्ये एक शून्य म्हणजे किती असतो, एक असतो। लॉग ऑफ इंडेक्सेसचे नियम बघा, अंडर रूट टू एक्स क्यूब चालते, लक्षात घ्या, दिस इज अ पॉलिनॉमियल, सहगुणक अंडर रूट चालतोय, एक्स क्यूब मायनस सेवन एक्स स्क्वेअर प्लस एट एक्स मायनस वन, लक्षात घ्या इंडेक्स सगळे काय होल नंबर आहे, लक्षात घ्या, सर इथं कुठे इंडेक्स आहे, इथं कुठे नाही, म्हणजे या बरोबर झिरो असतो, लक्षात घ्या, दिस इज नॉट नॉट पॉलिनॉमियल, लक्षात घ्या, कारण याचा अंडर रूट एक्स म्हणजे याचा घाता निश्चित दोन झाला, स्क्वेअर रूट आहे 1 बाय 2 प्लस एक्स प्लस 1, याला पॉलिनॉमियल म्हणतात, दिस इज अल्जेब्रिक एक्सप्रेशन, दिस इज नॉट पॉलिनॉमियल। पॉलिनॉमियल म्हणजे काय, अशी अल्जेब्रिक एक्सप्रेशन जिचे इंडेक्स हे होल नंबर असले पाहिजे, म्हणजे ते 0 1 2 3 4 5 इटीसी असले पाहिजे,
निगेटिव चालणार नाहीत लक्षात घ्या, अपूर्णांकात चालणार नाहीत, थोडक्यात काय अशी पॉलिनॉमियल, मग ती एक चलातली असो किंवा दोन चलातली असो चालते, दिस इज अ पॉलिनॉमियल ऑल्सो, एक्स स्क्वेअर वाय स्क्वेअर प्लस एक्स वाय प्लस वाय, दिस इज अ पॉलिनॉमियल इन टू व्हेरिएबल, इंडेक्स कसे सगळे पॉझिटिव्ह लक्षात घ्या, दिस इज अ पॉलिनॉमियल इन टू व्हेरिएबल चालते लक्षात, ही पॉलिनॉमियल आहे पण लक्षात घ्या अशी चालणार नाही. तर त्या दृष्टीने आपण बघू शकता तुम्ही की काय फरक आहे पॉलिनॉमियल म्हणजे काय, अल्जेब्रिक एक्सप्रेशन मधला काय फरक आहे, ह्या सगळ्या अल्जेब्रिक एक्सप्रेशन आहेत पण सगळेच पॉलिनॉमियल नाहीत लक्षात घ्या. अशाला तुम्ही थोडक्यात अंडर रूट वाय प्लस वन बाय वाय, दिस इज नॉट पॉलिनॉमियल, वायचा घातांक असतो असतो लक्षात घ्या. हा सगुण अंडर रूट टू एक्स स्क्वेअर प्लस सेवन एक्स प्लस वन याला पॉलिनॉमियल, सगुण किती असू द्या, दिस इज अ कोएफिशिएंट, अंडर रूट इज कोएफिशिएंट, नॉट इंडेक्स नॉट पॉवर, ह्या दोन्ही मधला नीट फरक समजून घ्या. अशा पॉलिनॉमियलचा आपण अभ्यास करणार आहेत, अशा अल्जेब्रिक एक्सप्रेशनचा अभ्यास करणार आहेत, तर त्यांचे काय इंडेक्स काय असला पाहिजे, पॉझिटिव्ह होल नंबर, पॉझिटिव्ह सॉरी होल नंबर असणं गरजेचं आहे लक्षात घ्या, किंवा इंटीजर म्हणलं तरी चालतंय, झिरो आर इंटीजर नंबर पॉझिटिव्ह इंटीजर अशा संख्या असतील त्याला पॉलिनॉमियल म्हणायचं, मग ती एका व्हेरिएबल मध्ये असो किंवा दोन व्हेरिएबल असो किंवा तीन व्हेरिएबल मध्ये चालते, पण आत्ता आपल्या अभ्यासाला एकाच व्हेरिएबलचा अभ्यास आहे आणि आपण ते बघू पुढं की दोन व्हेरिएबल ती सुद्धा पॉलिनॉमियल होऊ शकते, नीट लक्षात घ्या. अशा अल्जेब्रिक एक्सप्रेशनला आपण काय म्हणणार आहे पॉलिनॉमियल, कशाला पॉलिनॉमियल पॉलिनॉमियल म्हणजे लक्षात अशी अल्जेब्रिक एक्सप्रेशन त्यांच्या व्हेरिएबलचा इंडेक्स हा होल नंबर असेल त्याला आपण पॉलिनॉमियल म्हणतो. तुम्हाला इथे डेफिनेशन दिली, अँड अल्जेब्रिक एक्सप्रेशन इफ द पॉवर ऑफ व्हेरिएबल हा होल नंबर देन इट इज नोन ऍज पॉलिनॉमियल. अशी अल्जेब्रिक एक्सप्रेशन पुन्हा रिपीट करतो, इन एन अल्जेब्रिक एक्सप्रेशन इफ द पॉवर ऑफ व्हेरिएबल्स आर होल नंबर देन द अल्जेब्रिक एक्सप्रेशन इज नोन ऍज पॉलिनॉमियल. आणि मग अशा पॉलिनॉमियल मध्ये आपण तीन प्रकार बघितले होते, मोनोमियल बायनॉमियल आणि ट्रायनॉमियल, अक्षरशः सिक्स स्टँडर्ड झालेले. मोनोमियल म्हणजे आपण ज्याच्यात एकच पद असतं त्याला मोनोमियल म्हणतो, वाय प्लस सेवन याला बायनॉमियल म्हणतो, आणि ट्रायनॉमियलला काय म्हणतो, थ्री एक्स प्लस सेवन, थ्री एक्स स्क्वेअर प्लस सेवन, सेवन एक्स प्लस वन, दिस इज अ ट्रायनॉमियल लक्षात घ्या. आणि याच्यापेक्षा मोठी असते त्याला पॉलिनॉमियल म्हणायचं, फोर एक्स प्लस टू फोर प्लस सेवन एक्स टू मायनस टू एक्स स्क्वेअर प्लस सेवन एक्स मायनस वन, दिस इज अ पॉलिनॉमियल, दिस इज अ पॉलिनॉमियल. तीन पर्यंत तुम्हाला म्हणता येते, बाय मोनोमियल बायनॉमियल ट्रायनॉमियल आणि नंतर तुम्ही पॉलिनॉमियल म्हणताय तुम्हाला, याला तुम्ही ट्रायनॉमियल पॉलिनॉमियल पॉलिनॉमियल म्हणलं तरी काही हरकत नाही लक्षात घ्या, हे ऑलरेडी झाले. मग डिग्री ऑफ पॉलिनॉमियल म्हणजे काय ते सुद्धा झाले तुम्हाला, याची डिग्री किती, त्याचा इंडेक्स हायेस्ट इंडेक्स जो असतो नीट ऐका, याची डिग्री किती होईल मग वन, याची किती होईल वन, याची डिग्री किती होईल टू, घातांक सर्वोच्च घातांकाला, ही जी बहुपदी दिली पॉलिनॉमियल दिली तिच्या सर्वोच्च घातांकाला तुम्ही काय म्हणू शकता, डिग्री ऑफ पॉलिनॉमियल, डिग्री ऑफ पॉलिनॉमियल. छोटे छोटे टर्म्स आहेत नीट बघा, बायनॉमियल कशाला म्हणायचं, मोनोमियल कशाला म्हणायचं, ट्रायनॉमियल कशाला म्हणायचं आपण बघितलं, अल्जेब्रिक एक्सप्रेशन कशाला म्हणायचं बघितलं, आणि त्यात पॉलिनॉमियल कशाला म्हणायचं, एक एक चल पद असताना, दोन चल पद असताना, तीन चल पद असताना, अजून असताना, पण त्याला आपण कशाला म्हणायचं, ज्याचे इंडेक्स अपूर्णांक आहेत, ज्याचे इंडेक्स निगेटिव्ह आहेत अशांना पॉलिनॉमियल म्हणता येणार नाही. इट इज अल्जेब्रिक एक्सप्रेशन बट इज नॉट पॉलिनॉमियल. याला याची डिग्री किती होईल, फोर, इंडेक्स हायेस्ट इंडेक्स या पॉलिनॉमियलचा हायेस्ट इंडेक्स किती, फोर. इथं सगळे एकच व्हेरिएबल होते बघायचे, एक चल पद आहे इथं, एक चल आहे इथं, पण कधी कधी तुम्हाला मोर दॅन वन व्हेरिएबल असू शकतो, उदाहरणार्थ असं एखादं येऊ शकतं तुम्हाला, फोर एम क्यूब एन सेवन प्लस थ्री एम स्क्वेअर एन स्क्वेअर मायनस सेवन एम एम प्लस वन, दिस इज ऑल्सो पॉलिनॉमियल इन टू व्हेरिएबल, करेक्ट. आता तुमच्या अभ्यासात नाही फक्त त्याची जर डिग्री ओळखा विचार म्हणलं तुम्हाला इथं बघायचं, तर इथं तुम्हाला कशी डिग्री ओळखायची, ह्या दोन्ही इंडेक्सची बेरीज करायची, टेन होती, ह्या दोन्हीची चार होती,
इत दोन होती इत झीरो असते इत पुरी नाही म्हणजे झीरो एम एन झीरो एम रेस टू झीरो एन रेस टू झीरो लक्षात आहे झीरो होती झीरो प्लस झीरो त्याच्यामुळे जो हायेस्ट इंडेक्स किती झाला एक पद झाला याला पद म्हणायचं याला पद नाही एक दोन तीन प्लस किंवा मायनसने जोडलेले असतात त्याला टर्म्स म्हणायचं टर्म वन टर्म टू टर्म थ्री टर्म फोर इथे एकच टर्म आहे इथे किती टर्म आहेत एक टर्म दोन टर्म असं नाही म्हणायचं टर्म एक दोन तीन चार पाच नाही एक टर्म दोन टर्म तीन टर्म थ्री द कोएफिशिएंट ऑफ एक्स स्क्वेअर सेवन इज द कोएफिशिएंट ऑफ एक्स निगेटिव टू इज द कोएफिशिएंट ऑफ एक्स स्क्वेअर इथं टर्म किती झाले एक दोन तीन चार पाच टर्म आहेत लक्षात घ्या थन किंवा ऋण जोडलेले असतात आणि फोर इज द कोएफिशिएंट ऑफ एक्स रेस टू फोर सेवन इज द कोएफिशिएंट ऑफ एक्स क्यूब माय निगेटिव टू इज द कोएफिशिएंट ऑफ एक्स स्क्वेअर अशा पद्धतीचे लक्षात घ्या हे इथं मात्र तुम्हाला हायेस्ट इंडेक्स याची बेरीज करायची आहे म्हणजे दहा म्हणून याची डिग्री किती होईल टेन होईल लक्षात घ्या अशा जाऊन थोडं तुम्हाला प्रोटोकॉल अभ्यास या वर्षी तुम्हाला एकाच एकच हे असलेल्या शक्यतो आहे आले तरी काही हरकत नाही पॉलिनॉमियलचा अभ्यास करायचा आपल्याला डिग्री ऑफ पॉलिनॉमियल इन वन व्हेरिएबल आणि मोर दॅन वन व्हेरिएबल असं दोन्हीचा आपण अभ्यास केला पुढे अजून एक्झाम्पल येतील त्यावेळेस अजून बघूत आपण हे अजून एक वाटलं अजून एक उदाहरण देतो तरी चालतंय हे असं दिलं पी रेस टू सेवन प्लस पी स्क्वेअर क्यू रेस टू ए मायनस टू पी स्क्वेअर क्यू स्क्वेअर प्लस पी क्यू प्लस पहिलंच घ्यायचं नाही हे सात झालं पण आठ दोन किती झालं तर म्हणायची डिग्री किती आली टेन डिग्री कारण चार होती लक्षात लहान आहे हायेस्ट इंडेक्स कोणता ह्या पॉलिनॉमियल दिस इज ऑल्सो पॉलिनॉमियल इन टू व्हेरिएबल पॉलिनॉमियल इन टू व्हेरिएबल पॉलिनॉमियल इन थ्री व्हेरिएबल अजून किती व्हेरिएबलचे असू शकते तर लक्षात घ्या याला इथं डिग्री टेन होईल लक्षात घ्या हायेस्ट इंडेक्स किती झाला त्याचं ऍडिशन करायचं टेन होईल अशाला आपण पॉलिनॉमियल म्हणलेलं आहे आणि पॉलिनॉमियलची डिग्री कशा म्हणले बघितलं पुन्हा सांगतो काय काय बघितलं आपण आय एव्हरीडे एक्सप्रेशन म्हणजे काय पॉलिनॉमियल म्हणजे काय त्याच्यानंतर मोनोमियल बायनॉमियल आणि ट्रायनॉमियल बघितलं आता डिग्री ऑफ पॉलिनॉमियल हॅव्हिंग अ वन व्हेरिएबल ऑर वन मोर दॅन वन व्हेरिएबल आता पुढचा एक छोटा भाग बघायचा आहे लिनियर पॉलिनॉमियल क्वाड्रॅटिक पॉलिनॉमियल आणि क्युबिक पॉलिनॉमियल आता लिनियर पॉलिनॉमियल कशाला माहिती लक्षात घ्या लिनियर पॉलिनॉमियल प्रकार बघू आता पॉलिनॉमियल दुसरी बघायची क्वाड्रॅटिक पॉलिनॉमियल क्वाड्रॅटिक पॉलिनॉमियल वर्गीय क्वाड्रॅटिक म्हणजे वर्गीय बहुपदी पॉलिनॉमियल आणि पॉलिनॉमियल्स म्हणा आणि तिसरी क्यूबिक क्यूबिक पॉलिनॉमियल कशाला म्हणायचं बघू लिनियर पॉलिनॉमियल म्हणजे काय ज्या पॉलिनॉमियलची डिग्री एक असते त्याला काय म्हणायचं लिनियर पॉलिनॉमियल ज्या पॉलिनॉमियलची डिग्री दोन असते तिला क्वाड्रॅटिक पॉलिनॉमियल म्हणायचं आणि ज्या पॉलिनॉमियलची डिग्री तीन असते त्याला म्हणायचं क्यूबिक पॉलिनॉमियल म्हणायचं फॉर एक्झाम्पल बघू शकता इथं थ्री एक्स मायनस वन किती डिग्री याची हायेस्ट इंडेक्स वन आहे तर काही नाही म्हणजे एक असतो लक्षात घ्या किंवा तुम्ही असं दिलं तरी चालतं सेवन एक्स दिस इज ऑल्सो याच्यावर एक लक्षात आहे लक्षात घ्या म्हणून अशाला किंवा सेवन एक्स मायनस वन किंवा सेवन वाय मायनस वन डिग्री किती वन अशा पॉलिनॉमियलला लिनियर पॉलिनॉमियल याचा स्टँडर्ड फॉर्म कसा असतो ते कसं फॉर्मेट मध्ये मांडलं तर ए एक्स प्लस बी ह्या स्टँडर्ड फॉर्म मध्ये मांडला जातो साच्या स्टँडर्ड फॉर्म म्हणजे काय तर साच्या तरी ए इज नॉट इक्वल टू झिरो ए जर झिरो झाला तर ती कॉन्स्टंट पण होईल समज उदाहरण सेवन इज नॉट लिनियर पॉलिनॉमियल इट इज अ कॉन्स्टंट कारण त्याची डिग्री किती होती झिरो कॉन्स्टंट टर्मची डिग्री झिरो असते लक्षात घ्या कॉन्स्टंट टर्मची डिग्री झिरो इट इज ऑल्सो पॉलिनॉमियल झिरो इज ऑल्सो पॉलिनॉमियल लक्षात घ्या झिरो इज दिले तुम्हाला इथं पेज नंबर बघायचा बघू शकता झिरो इज ऑल्सो कॉन्स्टंट पॉलिनॉमियल लक्षात घ्या सेवन जर दिली तर ती मात्र ते आठीत बसत नाही म्हणून कंडिशन टाकली तुम्हाला असा साचा आहे त्याचा एक्स प्लस सेवन एक्स प्लस एक्स प्लस बी व्हेरी इज नॉट इक्वल टू बी ओके प्लस असेल तर मायनस येतं प्लस त्याला आपल्याला लिहायचं सेवन प्लस निगेटिव्ह वाय असं लिहायचं झालं ऋण काय होत असतं लिहिण्याची पद्धत आहे एखाद्या ऋण संख्येला प्लस मध्ये व्यक्त करता येत असतं लक्षात घ्या
आता क्वाड्रेटिक पॉलिनोमियल म्हणजे काय आपण बघू 2x² - 7x + 1 दिस इज आल्सो क्वाड्रेटिक पॉलिनोमियल y² - 1 इट इज अ क्वाड्रेटिक पॉलिनोमियल 2m² - 3m इट इज अ आल्सो क्वाड्रेटिक आता डिग्री किती पाहिजे या पॉलिनोमियलची किती टर्म्स त्याला फार महत्व नाही किती टर्म्स त्याला माहित नाही नुसतं y x² दिला असेल तरी चालेल इट इज अ क्वाड्रेटिक पॉलिनोमियल किती टर्म आहे त्याला महत्व नाही त्याचा आर त्याची डिग्री किती इत्यादी होणार त्याला क्वाड आणि याचा फॉर्म असतो a² + bx + c = 2 c पे a = b 0 झालं c 0 झालं आणि हे a आणि a b c कोण इन तर तिनामध्ये r रियल नंबर्स लक्षात घ्या हे रियल नंबर तो आपण अभ्यास करू a b c r कोएफिशिएंट आहे लक्षात घ्या ते कसे कोएफिशिएंट आहे म्हणजे इथं कोण आहे x चा कोएफिशिएंट 7 x चा कोएफिशिएंट 3 अशा अर्थाने a आणि b तुम्हाला इथं तीन व्हेरिएबल दिसले ते x आणि b a आणि b हे काय आहेत कोएफिशिएंट आहेत लक्षात घ्या a b c कोण आहेत कोएफिशिएंट आहेत रियल नंबर आहेत ओके क्यूबिक पॉलिनोमियल m क्यूब इट इज अ क्यूबिक पॉलिनोमियल किंवा l b² - 7b² + 7b - 1 क्यूबिक पॉलिनोमियल लक्षात घ्या इन वन व्हेरिएबलचा अभ्यास करायला आपण क्यूबिक पॉलिनोमियल इन वन व्हेरिएबल लिनियर पॉलिनोमियल कसं म्हणायचं ज्याची डिग्री ज्या पॉलिनोमियलची डिग्री 1 असते तिला लिनियर पॉलिनोमियल म्हणायचं ज्या पॉलिनोमियलची डिग्री 2 असते तिला क्वाड्रॅटिक पॉलिनोमियल म्हणायचं ज्या पॉलिनोमियलची डिग्री 3 असते त्याला क्यूबिक पॉलिनोमियल म्हणायचं लक्षात घ्या आणि याचा फॉर्मॅट असतो a² फॉर्मॅट प्लस bx + ax³ bx² + c + b फिर a b c d r कोएफिशिएंट लक्षात घ्या a² + bx² + c + d फिर a b c d r कोएफिशिएंट आणि पुन्हा कंडिशन टाकली इज नॉट इक्वल टू b 0 चालतो जर एक झिरो झाला हा झिरो झाला तर मग ती क्वाड्रेटिक पॉलिनोमियल होईल लक्षात घ्या असं चालतंय बी क्यूब मायनस वन मधल्या टर्म ऑप्शन आहे इट इज ऑल्सो क्यूबिक पॉलिनोमियल पण बी क्यूबच ऑप्शनट आहे जमणार नाही इट इज क्यूबिक पॉलिनोमियल लक्षात घ्या ओके ह्या तीन गोष्टी मी लक्षात घ्या हे काय पॉलिनोमियलचे टाइप्स आहेत फॉर वन व्हेरिएबल एका व्हेरिएबलचे तीन टाइप्स आहेत करेक्ट आणि ह्याच्यावर आपल्याला काही प्रॉब्लेम्स बघायचे आहे त्यात मी गोष्टी सांग पुन्हा काय काय बघितलं पुन्हा एकदा एकदा मी हे करतो अल्जेब्रिक एक्सप्रेशन कशाला म्हणायचं बघितलं पॉलिनॉमियल कशाला म्हणायचं बघितलं त्याच्यानंतर मोनोमियल बायनॉमियल आणि ट्रायनॉमियल म्हणजे काय बघितलं त्याच्यानंतर डिग्री बघितली एका व्हेरिएबल असताना दोन किंवा दोनपेक्षा जास्त व्हेरिएबल असताना आणि आता बघितलं टाइप्स ऑफ पॉलिनॉमियल पॉलिनॉमियल इन वन व्हेरिएबल असताना लिनियर पॉलिनॉमियल क्वाड्रॅटिक पॉलिनॉमियल अँड क्यूबिक पॉलिनॉमियल नीट समजून घ्या ओके याच्यावर खूप सिंपल एक्सरसाइज आहे आपण ती बघू ओके तर त्यातला पहिला क्वेश्चन बघू हे ज्यांना कळालं असेल किंवा अजून समजून एक्सरसाइज घेताना खूप सोपा भाग आहे सगळ्यांना मार्क देणारा चॅप्टर आहे इथून पुढे मार्क वाढणारे चॅप्टर आहे तुमचे ओके आता प्रॅक्टिस से प्रॅक्टिस सेट 3.1 पहिला क्वेश्चन बघू खूप सिंपल आहे क्वेश्चन नंबर 1 मी रीड करतो दोनदा रीड करतो स्टेट वेदर द गिवन अल्जेब्रिक एक्सप्रेशन आर पॉलिनोमियल्स पुन्हा एकदा बघा स्टेट सांगा वेदर द गिवन अल्जेब्रिक एक्सप्रेशन आर पॉलिनोमियल्स जस्टिफाय खालील दिलेले अल्जेब्रिक एक्सप्रेशन हे पॉलिनोमियल आहेत का स कारण सांगा त्यातलं पहिलं सांगितलं वाय प्लस वन अपॉन वन याला तुम्ही मॉडिफाय करू शकता इथं लक्षात घ्या लॉग ऑफ इंडसेस एक एक चिर याचा एम असं टाकून तर याचा धन्यवाद हे तो लॉग ऑफ इंडसेस वापरून लक्षात घ्या म्हणून याला तुम्ही असं लिहू शकता वाय प्लस वाय रेस टू बी आणि मग इंडेक्स इज काय इंडेक्स ऑफ व्हेरिएबल वाय इज इंडेक्स ऑफ व्हेरिएबल y is not whole number therefore given algebraic expression is not whole number
राइट इज नॉट वन पॉलिनोमियल लक्षात घ्या अल्जेब्रिक एक्सप्रेशन आहे हे पण याला 1 बाय y ला मला कसं येतंय वर घेता येईल तर डॉक्टर पुणे म्हणजे 1 असतो वर गेला नेगेटिव 1 होईल लक्षात घ्या म्हणून ही होणार नाही y नेगेटिव ही आहे पण ह्याची पॉवर मात्र नेगेटिव आहे थोडं लिहावं लागेल जस्टिफाय म्हणतो इंडेक्स ऑफ व्हेरिएबल y इज नॉट होल नंबर इन गिवन एक्सप्रेशन दुसरं एक बघूत आपण असं दिले 2 minus 5 under root x पुन्हा निर्भर आहे सोडू शकता तुम्ही 5 x under root म्हणजे x काय पण x raised to 7 हा इज नॉट होल नंबर इज नॉट होल नंबर इज नॉट होल नंबर देयरफॉर गिवन एक्सप्रेशन इज नॉट पॉलीनोमियल कारण की अंडर रूट एक्स म्हणजेच हाफ असतो लक्षात त्याचं स्क्वेअर रूट ऑफ एक्स असं म्हणतो आपण वर्ग हाफ आहे आणि तो अपूर्णांक आहे आपला होल नंबर असण्याची गरज आहे होल नंबर म्हणजे कोण आहे झिरो किंवा इतर तो पॉझिटिव्ह इंटीजर असण्याच्या गरजेचं आहे म्हणून त्याला म्हणता येणार नाही तिसरं मात्र म्हणता येईल तुम्हाला इथे पॉलिनॉमियल एक्स स्क्वेअर प्लस सेवन एक्स प्लस नाईन इंडेक्स ऑफ व्हेरिएबल एक्स इज होल नंबर देअरफॉर गिवन एक्सप्रेशन इज अ पॉलिनॉमियल करेक्ट काय का बघा ह्या असं कारण इथं मात्र चालतंय करेक्ट अजून पुढचा एक दिलाय 2m raised to negative 2 तुम्हाला उत्तर सांगता येईल आपण मग तोंडी उत्तर बघू तुम्ही ते कंप्लीट करा 4 नंबर 2m raised to negative 2 प्लस 7m minus 5 m raised to minus 2 is a not whole number your degree of क्या सॉरी इंडेक्स ऑफ Variable m is not whole number. Therefore, given expression is not polynomial. Okay? पुन्हा तुम्हाला 10 दिलाय. 10 is the constant polynomial लक्षात घ्या आहे. कारण एवढी constant number is a polynomial का? तुम्हाला लिहू शकता 10 आणि मी त्याला असं लिहिलं तरी चालतं 10 एक्स रेस टू 0 आता एक्स रेस टू 0 आपल्याला माहिती आहे ए रेस टू 0 ची व्हॅल्यू 1 असते लॉ ऑफ इंडायसेस तसं मी याला लिहिलं काय आज मग 10 याची व्हॅल्यू एक आहे लक्षात घ्या एक्स रेस टू 0 ची व्हॅल्यू म्हणजे ती 10 झाली लक्षात घ्या म्हणजे त्याचा इंडेक्स किती आहे होल नंबर इथं तुम्ही लिहू शकता याला असं लिहा तुम्ही इक्वल टू 10 रेस टू एक्स रेस टू 0 किंवा इंडेक्स ऑफ Variable x is 0 and it is whole number. So 10 is polynomial. 10 is constant polynomial. Simple question. एक एक मार्क विचारले जातात. आता पुढचा क्वेश्चन असाच आहे एक एक मार्काचे जवळपास सगळे क्वेश्चन आहेत एक एक दोन दोन मार्काचे क्वेश्चन असतील फार एक्झरसाइज सोपी थोडं थोडं लक्ष देणं गरजेचं आहे क्वेश्चन नंबर आपण 2 बघू आता हे तुमच्या लक्षात आला असं कशाला पॉलिनॉमियल म्हणायचं ज्याचा इंडेक्स अपूर्णांक आहे किंवा लक्षात घ्या मी पुन्हा रिपीट करतो अंडर रूट 2x स्क्वेअर प्लस 7x प्लस 1 ही जी पॉलिनॉमियल हे वर्गमूळात 2 आहे लक्षात असं जमणार नाही 2 अंडर रूट x असं चालणार नाही प्लस 7x प्लस 1 ही नॉट होणार याचा घातांक व्हेरिएबलचा घातांक कोएफिशिएंट अंडर रूट चालेल अंडर रूट इज द इरॅशनल नंबर सो इट इज अ रियल नंबर ओके त्याच्यामुळे त्याचा काही प्रश्न येणार नाही थोडी काळजी घ्या ती आता राईट द कोएफिशिएंट ऑफ m क्यूब इन ईच ऑफ द फॉलोइंग पॉलिनोमियल कोएफिशिएंट विचारत m क्यूब चे पहिलं दिलं m क्यूब दिले पुरी नसतो शेजारी म्हणजे एक असतो म्हणजे आता कोएफिशिएंट किती होईल कोएफिशिएंट इज 1 पहिलं उत्तर 1 कोणी उत्तर लिहायचं दुसरं माइनस 3 बाय दुसरी पॉलिनॉमियल दिली m माइनस अंडर रूट 3 m क्यूब m क्यूब का कोएफिशिएंट कोण आहे
तत्व लिया निगेटिव अंडर रूट थ्री नुस्ता अंडर रूट थ्री लिया नहीं निगेटिव अंडर रूट थ्री पुनः तीसरा एक्सप्रेशन दिल तुम्हारा पॉलिनोमियल माइनस टू बाय थ्री एम क्यूब माइनस फाइव एम स्क्वेर प्लस सेवन एम माइनस वन एम क्यूब का कोएफिशिएंट कौन है इधर माइनस टू बाय थ्री लक्षण क्या सह गुणा कौन है तो सह गुणा क्वेश्चन थ्री पर जनरल है तो ये बहुत आप जरा प्रत्येक उत्तर वेगवेगळे असू शकतात क्वेश्चन थ्री मध्ये ओपन एंडेड क्वेश्चन है राइट द पॉलिनोमियल इन एक्स यूजिंग द गिवन इन्फॉर्मेशन फक्त एक्स मध्ये लिहा व्हेरिएबल जरा मोनोमियल विथ डिग्री सेवन आता बघा आता एक्स सेवन असेल तरी चालते किंवा दुसरं याच्यात ज्याची डिग्री सेवन पाहिजे किंवा तुम्ही मोनोमियल पाहिजे की असेल तरी चालते मायनस टू एक्स रेस टू सेवन किंवा फाईव्ह फाईव्ह वाय रेस टू सेवन मोनोमियल आहे मोनोमियल पाहिजे डिग्री सेवन पाहिजे लक्षात घ्या आणि एकच चल पाहिजे किंवा तुम्ही अंडर रूट सेवन एक्स रेस टू सेवन लिहिलं तरी हरकत नाही हा कोएफिशिएंट आहे लक्षात घ्या डिग्री सेवन असे वेगवेगळे उत्तर तुम्ही एक्सच्या स्वरूपात विचारित म्हणून सांगतो इथे एक्स का सेवन घ्या बायनॉमियल विथ डिग्री 35 बायनॉमियल मी असं सूत्र लिहितो 35 डिग्री मायनस वन असे चालतं पुन्हा असं लिहू शकतात एक्स रेस टू 35 एक्स रेस टू 35 प्लस एक्स रेस टू 34 असे चालतं किंवा 4x रेस टू 35 मायनस वन असे चालतं अंडर रूट टू एक्स रेस टू 35 मायनस एक्स असे चालतं कितीतरी हजारो उदाहरणं देतात तुम्हाला शक्ती सांगितले एक एक उदाहरण द्या आणि ट्रायनॉमियल विथ डिग्री 8 ट्रायनॉमियल विथ डिग्री 8 म्हणजे काय होईल 4x रेस टू 8 मायनस 7x स्क्वेअर प्लस 1 डिग्री पुन्हा मायनस 7x रेस टू 8 मायनस एक्स मायनस फाईव्ह असे कितीतरी डिग्री किती पाहिजे त्याची 8 पाहिजे असे सिंपल तीन क्वेश्चन एक एक मार्कला एक्झाम मध्ये विचारले जातात नीट लक्ष द्या ओके क्वेश्चन नंबर 4 सुद्धा बघू आपण चालेल क्वेश्चन 4 मध्ये राइट द डिग्री ऑफ गिवन पॉलिनोमियल एट स्टँडर्ड सुद्धा झालेला प्रश्न आहे हा तोच रिपीट पाहिला आहे क्वेश्चन नंबर 4 बघा सिंपल आहे तोंडीच उत्तर घ्यायचे पण नीट विचार करून उत्तर की 4 क्वेश्चन रीड करतो राइट द डिग्री ऑफ गिवन पॉलिनोमियल पहिलं दिले बघा अंडर रूट 5 किती डिग्री असेल 0 असेल कारण मला नीट बघा अंडर रूट 5 x 0 लिहायचं आहे म्हणून याची डिग्री किती असेल 0 लक्षात घ्या डिग्री 0 आहे x रेस टू 0 ची व्हॅल्यू 1 आहे लक्षात घ्या व्हॅल्यू विचारली नाही तर डिग्री विचारली कॉन्स्टंट टर्मची डिग्री 0 असते कधी लक्षात घ्या कॉन्स्टंट टर्मची व्हॅल्यू कधी डिग्री 0 असते एक्स रेस टू 0 दिले डिग्री किती आहे 0 याची व्हॅल्यू 1 आहे एक्स ए रेस टू 0 ची व्हॅल्यू 1 आहे पण डिग्री किती आहे 0 एक्स स्क्वेअर 2 एक्स स्क्वेअर ची डिग्री 2 अंडर रूट 2 एम रेस टू 10 मायनस 7 डिग्री 10 सिंपल क्वेश्चन आहे 2p मायनस अंडर रूट 7 2p मायनस अंडर रूट 7 पुढे नसतो डोक्यावर म्हणजे एक असतो याची डिग्री होईल 1 लक्षात घ्या डोक्यावर पुढे नसतं तेव्हा एक असतो लिहित नाही आपण ओके आता पुढचं बघा 5 नंबरचा 5 नंबरची बघू आपण 7y मायनस y क्यूब प्लस y रेस टू पहिलंच नाही आता हायेस्ट इंडेक्स कोण आहे त्या पॉलिनोमियलचा हायेस्ट इंडेक्स 5 म्हणून याची डिग्री किती असेल 5 लक्षात घ्या डिग्री 5 ओके पुढची नीट बघा 7 नंबर तो 7 6 झालं 7 नंबर काय होतं बघा एक्स वाय झेड प्लस एक्स वाय मायनस झेड आता ही काय ट्रायनॉमियल आहे आणि लपवा किती व्हेरिएबल आहे तीन आणि मग इथं 1 2 आणि 3 इथं 1 2 नाही तर एकच होईल म्हणून याची डिग्री किती असेल मग सांगितलं तुम्हाला डिग्री इज 3 डिग्री किती असेल 3 असेल लक्षात घ्या कारण 3 व्हेरिएबल आहेत तिथं ती सुद्धा पॉलिनॉमियल आहे इन 3 व्हेरिएबल 3 पदाची 3 चल पदाची पॉलिनॉमियल आहे बहुपदी ओके त्याच्यानंतरचा लास्ट बघूत आपण 8 नंबरचा त्याच्यावर मी होमवर्क देणार आहे एम क्यूब एन रेस टू 7
m cube m raised to 7 minus minus 3 m raised to 5 n plus m. ओके आता पुन्हा लक्षात आला असेल तुमच्या की हायेस्ट इंडेक्स इथे 10 होतो आणि इथे 7 होतोय म्हणून याची डिग्री किती असेल डिग्री इक्वल टू 10 लक्षात घ्या दोन व्हेरिएबल आहेत असे सिंपल क्वेश्चन आहे पाचही क्वेश्चन सिंपल झालेत आपल्याला आता क्वेश्चन नंबर 5 4 झालेत आता आपण 5th नंबरचा क्वेश्चन बघणार आहोत नाही ओके आपण Classify the following polynomial in linear, quadratic and cubic polynomial. तुंडी तुंडी उत्तर है. तुम्ही ते कंप्लीट करा, एक्सरसाइज कंप्लीट करायचीच आहे. ओके? आणि मग एक्स्ट्रा प्रॅक्टिस आहे करायची आहे. नुसते एक्स्ट्रा प्रॅक्टिस आहे कंप्लीट नुसते करायची नाही. क्वेश्चन नंबर 5 पुन्हा रीड करतो. काय म्हणतो क्वेश्चन नंबर 5? Classify the following polynomials as linear, quadratic and cubic polynomial. क्लासिफाय करायचे पहिला प्रॉब्लेम आहे त्यातला 2x स्क्वेअर प्लस 3x प्लस 1 पटकन उत्तर येईल कोशी पॉलिनॉमियल आहे की डिग्री जी जी त्याची हायेस्ट डिग्री कोण आहे 2 हायेस्ट डिग्री किती 2 म्हणून याला कोणती पॉलिनॉमियल म्हणता येईल क्वाड्रॅटिक पॉलिनॉमियल नंबर 2 5p लिनियर पॉलिनॉमियल कारण डिग्री वर आहे ज्याची डिग्री ज्या पॉलिनॉमियलची डिग्री 2 असते त्याला क्वाड्रॅटिक पॉलिनॉमियल म्हणायचं ज्या पॉलिनॉमियलची डिग्री 1 असते त्याला लिनियर पॉलिनॉमियल म्हणायचं नंबर 3 ही लिनियर झाली ही काय झाली क्वाड्रॅटिक पॉलिनॉमियल की लिनियर पॉलिनॉमियल पूर्ण लिहा तुम्ही असं लिहाता पूर्ण अखेर उत्तर लिहा लिनियर पॉलिनॉमियल पुन्हा मान टाकू अंडर रूट 2 y minus 1 by 2 लिनियर पॉलिनॉमियल ही बायनॉमियल आहे लक्षात घ्या ही ट्रायनॉमियल आहे पण याला कोणती पॉलिनॉमियल म्हणतो क्वाड्रॅटिक पॉलिनॉमियल इथं एकच पद आहे लिनियर पॉलिनॉमियल पदावर जाऊ नका इंडेक्स किती आहे डिग्री किती आहे याची डिग्री 1 आहे दोन पद असले तरी डिग्री 1च आहे म्हणून याला लिनियर पॉलिनॉमियल म्हणता येईल नेक्स्ट 4 नंबरचं दिले तुम्हाला m क्यूब - 7m स्क्वेअर प्लस 5 बाय 2 हा पूर्णांक सहगुणक चालतो - अंडर रूट तुम्हाला द्या हा पाले इथे आहे याचा घातांक मात्र 1च आहे लक्षात घ्या तो सहगुणक आहे 5 बाय 2 तो सहगुणक आहे नीट लक्षात घ्या ओके त्याच्यानंतर तुम्हाला दिले a स्क्वेअर म्हणजे तुम्हाला लक्षात असं क्वाड्रॅटिक पॉलिनॉमियल आहे आणि 3r क्यूब इट इज अ क्यूबिक पॉलिनॉमियल ये पद असलं तरी ती काय आहे क्यूबिक पॉलिनॉमियल आहे इतका सिंपल क्वेश्चन आहे एक एक दोन दोन मार्काला एक्झाम मध्ये विचारले जातात आणि तुमचा फर्स्ट पेपर इथून पुढे सोपा सोपा व्हायला लागतो याचाच कारण असे सिंपल क्वेश्चन आहेत नीट लक्ष द्या मागचं झालं गेलं आपण म्हणत होतो आता तरी आता वेळ वाया घालू नका अभ्यास केला पाहिजे महत्त्वाचं चॅप्टर हे आलं की तुम्हाला पुढचे चॅप्टर यायला सोपे जाते हे जर नीट कन्सेप्ट समजून नाही घेतले तर पुढच्या गोष्टी तुम्हाला अवघड होतील क्वेश्चन नंबर 6 बघू राईट द फॉलोइंग पॉलिनॉमियल इन स्टँडर्ड फॉर्म आता स्टँडर्ड फॉर्म म्हणजे काय चलाच्या चढत्या घातांकाप्रमाणे किंवा उतरत्या घातांकाप्रमाणे त्याला मांडायचंय त्याला म्हणायचं स्टँडर्ड फॉर्म त्याचं पहिलं वेळी बघू क्वेश्चन नंबर 6 आहे स्टँडर्ड फॉर्म मध्ये लिहा म्हणतो m क्यूब प्लस 3 प्लस 5 मग स्टँडर्ड फॉर्म काय आहे स्टँडर्ड फॉर्म तर इथं m क्यूब अगोदर घ्या प्लस 5m प्लस 3 चलाच्या उतरत्या घातांक एक घातांक इथे शून्य घातांक अशी मांडणी करायची ती दुसरी टर्मच नाही तर की दोन इंडेक्स असतील नाही असं लिहायचं काही जरा उलट सुद्धा लिहू शकतो 3 प्लस 5m प्लस m क्यूब दोन्ही चालते चढत्या क्रमाने लिहा किंवा उतरत्या क्रमाने लिहा तसं लिहिलं तरी चालते दुसरं बघू आपण मोठं आहे मायनस 7y प्लस y क्यूब रेस टू 5 y रेस टू 5 प्लस 3y स्क्वेअर मायनस हाफ मास्टर टर्म आहे प्लस 2y टू 4 मायनस y स्क्वेअर लक्षात घ्या हायेस्ट इंडेक्स कोण आहे y टू 5 पहिल्यांदा घ्या स्टँडर्ड फॉर्म सुद्धा नंतर 2y स्क्वेअर रेस टू 4 घ्या 2y रेस टू 4 त्याच्यानंतर एक 2y क्यूब आहे का 2y क्यूब प्लस 3y क्यूब घ्या
त्याच्यानंतर मायनस वाय स्क्वेअर मग मायनस सी वर मायनस आर लक्षात घ्या. इथं बघू नका शेजारी कोणते सहगुणक असतं. इंडेक्स बघा 5, 4, 3, 2, 1 आणि इथं 0 असतो. वाय रेस टू 0 एखादी टर्म मध्ये ऍबसेंट असेल तर काही फरक पडत नसे. इथे इथं एम रेस टू ऍबसेंट आहे. घ्यायचं म्हणजे लिहिता येतं तुम्हाला. घ्यायचं असून तुम्ही असं लिहू शकता एम क्यू प्लस 0m² प्लस 5m + 3. कारण 0m² म्हणजे काय आहे 0च म्हणजे नाही गेलं तरी चालतं. पण लिहायचं असं तर तुम्ही घेऊ सुद्धा शकता. पुढं आपल्याला ते लिहायचं आहे. याला स्टँडर्ड फॉर्म म्हणायचं. एक मात्रा पुन्हा किंवा दोन मात्रा एक्झाम मध्ये असे क्वेश्चन विचारले जातात. आता पुढचे दोन क्वेश्चन तुम्हाला थोडेसे वेगळे पुढे कामाला येणार आहेत. पण ते म्हणून त्याची थोडीशी तर ओळख आहे. पुढे भरपूर प्रमाणात आपल्याला ते बघायचे. क्वेश्चन नंबर 7 भरपूर प्रमाणात आपल्याला बघायचा आहे. ओके मग आपण ते बघू. राईट द फॉलोइंग पॉलिनॉमियल इन कोएफिशिएंट फॉर्म. राईट द फॉलोइंग पॉलिनॉमियल्स इन कोएफिशिएंट फॉर्म. आता नीट बघा क्वेश्चन. मी अजून एकदा रिपीट करतो. राईट द फॉलोइंग पॉलिनॉमियल इन कोएफिशिएंट फॉर्म. कोएफिशिएंट फॉर्म कोएफिशिएंट फॉर्म मध्ये लिहायचा म्हणजे काय लिहायचं आहे. आणि तुम्हाला तो इंडेक्स फॉर्म मध्ये दिलेला असतो. म्हणजे पहिलं रीत बघू x³ - 2. आता x³ तुम्हाला फार अजून नवीन स्टेप वाढायचं समान भेट करू. x³ याला तुम्ही व्यवस्थित स्टँडर्ड फॉर्म मध्ये मांडू शकता. x³ + 0x² + 0x - 2 मधल्या दोन टर्म ऍबसेंट आहेत. कारण 0 ने कशाला गुणले तो गुणाकार काय असतो 0. आणि मग याला कोएफिशिएंट फॉर्म मध्ये लिहायचं असताना याचे सहगुणक लिहायचे. त्याच्या पुजारी पुणे 1 आहे. याचा सहगुणक पुणे 0 फॉर्म द्यायचा आहे. पुन्हा 0 आणि मायनस 2 याला म्हणायचं कोएफिशिएंट फॉर्म. लक्षात घ्या इथं याची डिग्री किती 3 आहे. जेव्हा इथं डिग्री 3 असते तेव्हा इथं 4 पद आले पाहिजे. नीट लक्षात घ्या. नीट मी काय म्हणाल ते नीट आहे का घोटाळा होणार आहे पुढं. इंडेक्स 3 आहे. हायेस्ट डिग्री किती ह्या पॉलिनॉमियलची 3. तेव्हा इथे 4 पद आले पाहिजे. इथं जर डिग्री 4 असेल तर किती आले असते 5. इथं जर डिग्री 2 असेल तर किती पद येतील 3. अजून एक एक्झाम्पल बघूत म्हणजे तुमच्या लक्षात येईल 5y. घोटाळा इथे लक्षात घ्या 5y. आपण पटकन 5 लिहून टाकतो चुकलो. कारण मी म्हणलं इथे डिग्री किती आहे पद किती आले पाहिजे 5. आणि इथं खाली कॉन्स्टंट उत्पन्न म्हणजे 0 आणि 5, 0 कोएफिशिएंट फॉर्म घेतला लक्षात घ्या. आपण पटकन 5 लिहून टाकतो नाही 0 दोन पद आले पाहिजे लक्षात घ्या. अजून एक बघू तिसरं थर्ड वन. 2m² - 3m² + 7. नीट याला अगोदर मांडा 2m ज्या नसतील ते घेऊ शकतात. +0m³ - 3m² + 0m + 7 किती पद झाले पाहिजे लक्षात घ्या 5 पद झाले पाहिजे. डिग्री किती आहे 4. 1, 2, 3, 4, 5 आणि कोएफिशिएंट फॉर्म घेत असताना काय करतो 2 असं लिहायचं नाही. 2 - 3, 7 चुकलं. 3च पद पाहिजे. मधले 0 गायब करायचे नाही. ते लिहिलेच पाहिजे. लांब लांब लिहायचे 0 त्याचे चिन्हासकट लिहायचे. पुन्हा 0 आणि 7 असं लिहिलंच पाहिजे. तुम्ही 2, -3, 7 लिहिताना ते चुकलं लक्षात घ्या. तर तिथं किती मी सांगितलं होतं इंडेक्स किती हायेस्ट किंवा डिग्री किती 4. किती पद आले पाहिजेत 5 आले पाहिजेत. एवढी काळजी घ्या. अशा पद्धतीचे तुम्ही प्रॉब्लेम सोडवू शकता. आता याचा उलटा क्वेश्चन आहे 1 नंबरचा. आता तुम्हाला काय दिलंय कोएफिशिएंट फॉर्म दिलाय. त्याला इंडेक्स फॉर्म मध्ये रूपांतर करायचं आहे याच्या एक्झेक्युटिव्ह. हे दोन्ही गोष्टी आपल्याला पुढे कामाला येणार आहेत. आता फक्त त्याची थोडीशी ओळख आहे तुम्हाला. पुढे हे भरपूर प्रमाणात आपल्याला बघायचं आहे पुढच्या मेथड मध्ये. ओके आता उलटा प्रश्न आहे 1 नंबरचा क्वेश्चन बघू. 1 नंबरचा क्वेश्चन बघत असताना क्वेश्चन राईट द पॉलिनॉमियल इन इंडेक्स फॉर्म. आता इंडेक्स फॉर्म मध्ये आता एक्झॅक्ट त्याच्या उलट आहे लक्षात घ्या. आता त्याच्या एक्झॅक्ट उलट आहे बघ की 1, 2, 3 कोणताही एक व्हेरिएबल घ्या एक्स वाय जे ए टू झेड कोणता घ्या. शक्यतो आपण एक्स वापरू किंवा तुमचं जे नाव आहे ते व्हेरिएबल वापरलं तरी चालतं. बी आन्सर म्हणून मी बीच वापरलं तरी हरकत नाही. ओके किंवा आपलं सगळं आता लिहित असताना हे सहगुणक आहेत. पण लक्षात घ्या इथं आता उलट करायचं. जसं आपण एक इथं 4 होतं तिथं 5 करायचं.
आता इथं पाच आहे तर म्हणजे कमी करावं लागत, म्हणजे पहिला इंडेक्स एक्स रेस्टू किती करायचा, टू करायचा. सहगुणक एक लिहिला काय नाही लिहिला काय चालतो, प्लस टू एक्स प्लस थ्री टी. बघा उलट करून बघा, याचा याचा जर तुम्ही कोएफिशिएंट फॉर्म केला की त्याला वन टू थ्री, आणि इथं इंडेक्स मात्र एक, इथं किती पद आहेत त्यापेक्षा एक कमी द्यायचा नीट लक्षात घ्या. दुसरं बघू आपण अजून समजण्यासाठी तुम्हाला, फाईव्ह दिलंय, फाईव्ह झिरो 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 निगेटिव्ह किती, एक दोन तीन चार पाच, म्हणजे इंडेक्स किती द्यायचा, फाईव्ह एक्स रेस टू फोर, पाच सहगुणक आहे, पाच द्यायचं नाही पण एक कमी करायचा इंडेक्स, प्लस झिरो एक्स क्यूब प्लस झिरो एक्स स्क्वेअर प्लस झिरो एक्स मायनस वन. झिरो वाले पद उडून टाकले तरी चालते, तुम्ही हसले तरी चालतं, फाईव्ह एक्स रेस टू फोर मायनस वन, कारण याला काय अर्थ लक्षात, असं गेलं तरी चालतं. इंडेक्स फॉर्म मध्ये असं लिहायचं, याचं कोएफिशिएंट फॉर्म. अजून एक घेऊ की थर्ड वन बघू, त्यातला तिसरा तिसरा बघू आपण, तिसरा की निगेटिव्ह टू टू निगेटिव्ह टू आणि टू, तर किती पद इथं किती, एक दो सहगुणक चार आहेत, म्हणजे एक्स काय करा, निगेटिव्ह टू एक्स क्यूब एक कमी करायचा, प्लस टू एक्स स्क्वेअर मायनस टू एक्स सहगुणक घेते प्लस टू, याचं जर उलट केलं तर मग ते किती, एक दोन तीन चार, तर तिथे किती येते, तीन इंडेक्स म्हणून चार पण, अशा पद्धतीचा इंडेक्स फॉर्म, कोएफिशिएंट फॉर्मचा इंडेक्स फॉर्म मध्ये आणि इंडेक्स फॉर्मचा कोएफिशिएंट फॉर्म मध्ये रूपांतर करता आले पाहिजे. पुढं खूप आहे, त्याची प्रॅक्टिस होणार आहे, सध्या एवढाच प्रयत्न करा. आणि लास्ट क्वेश्चन एक बघणार आहे की ऍक्टिव्हिटी बेस्ड क्वेश्चन आहे, तर तुम्ही तो पूर्ण करायचा आहे, मी फक्त तुम्हाला इथं सांगणार आहे. ते सिम्पल सिम्पल क्वेश्चन आहे, थोडा ऍक्टिव्हिटी बेस्ड क्वेश्चन आहे, तुम्ही टेक्स्टबुक पुढे ठेवा आणि तुम्हाला ते मग कळवा. क्वेश्चन नंबर नाईन लास्ट क्वेश्चन आहे, ऍक्टिव्हिटी बेस्ड क्वेश्चन आहे. राईट द अप्रोप्रिएट पॉलिनॉमियल्स इन द बॉक्स, तर त्यांनी काय विचारलंय, क्वाड्रॅटिक तुम्हाला पॉलिनॉमियल दिला, एक्स प्लस सेवन एक दिली, एक्स स्क्वेअर एक दिली पॉलिनॉमियल, एक्स क्यूब प्लस एक्स स्क्वेअर प्लस एक्स प्लस फाईव्ह ही एक पॉलिनॉमियल दिली, पुन्हा एक्स क्यूब प्लस नाईन एक दिली, थ्री एक्स स्क्वेअर प्लस फाईव्ह एक्स दिली. पुन्हा एकदा रीड करतो, तुम्हाला इथे ऍक्टिव्हिटी बेस्ड क्वेश्चन दिलाय, एक्स प्लस सेवन एक्स स्क्वेअर एक्स क्यूब प्लस एक्स स्क्वेअर प्लस एक्स प्लस फाईव्ह एक्स क्यूब प्लस नाईन थ्री एक्स स्क्वेअर प्लस फाईव्ह एक्स. आता इकडे तुम्हाला ते विचारले क्वाड्रॅटिक पॉलिनॉमियल कोणते आहेत, क्वाड्रॅटिक पॉलिनॉमियल, क्वाड्रॅटिक पॉलिनॉमियल याच्यात कोणते, आता तुम्हाला कळलं एक आणि ही दोन आहेत लक्षात घ्या, म्हणून क्वाड्रॅटिक पॉलिनॉमियल कोणती झाली, एक्स स्क्वेअर आणि कोणती होईल थ्री एक्स स्क्वेअर प्लस फाईव्ह. तुम्ही तिथं ऍक्टिव्हिटी दिली, तुम्हाला त्या रिकाम्या जागा भरू शकतात. पहिली झाली, दुसरी क्युबिक दिली, दुसरी पॉलिनॉमियल विचारली क्युबिक कोणती असेल, क्युबिक पॉलिनॉमियल कोण आहे याच्यात, क्यूबिक पॉलिनॉमियल ह्या दोन आहेत लक्षात घ्या, ह्या क्यूबिक पॉलिनॉमियल कोण कोणत्या, नंबर वन एक्स क्यूब प्लस एक्स स्क्वेअर प्लस एक्स प्लस फाईव्ह आणि दुसरी क्यूबिक पॉलिनॉमियल कोण आहे, एक्स क्यूब प्लस नाईन. आणि लास्ट विचारली तुम्हाला लिनियर पॉलिनॉमियल कोणती, लिनियर पॉलिनॉमियल याच्यातली कोणती तुमच्या लक्षात आला असं, एक्स प्लस सेवन, एक्स प्लस सेवन ह्या पद ही लक्षात घ्या, एक्स प्लस सेवन एकच आहे, ह्या दोन क्यूबिक आहेत, त्या दोन क्वाड्रॅटिक आहेत आणि लिनियर पॉलिनॉमियल आहे, त्या ऍक्टिव्हिटी मध्ये तुम्ही ती कम्प्लीट करायच्या. इकडं तुम्हाला बायनॉमियल विचारली, बायनॉमियल कोणती, बायनॉमियल कोणत्या लक्षात असेल, एक्स प्लस सेवन ही बायनॉमियल आहे, बी पदी पुन्हा एक्स क्यूब प्लस नाईन ही बायनॉमियल आहे. त्याच्यानंतर विचारली तुम्हाला ट्रायनॉमियल कोणती, ट्रायनॉमियल कोणती, ट्रायनॉमियल इथं ट्रायनॉमियल त्रिपदी एक दिलेली नाही लक्षात घ्या, तुम्हाला एक्स क्यूब प्लस आहे टू एक्स स्क्वेअर एक लिहायची राहिली होती, टू एक्स स्क्वेअर अजून इथे लिहायची राहिली, टू एक्स स्क्वेअर प्लस फाईव्ह एक्स प्लस टेन ही ट्रायनॉमियल आहे. आणि मग स्क्वेअर मध्ये म्हणल्यानंतर लक्षात घ्या क्वाड्रेटिक मध्ये अजून एक ऍड होईल कोणती, टू एक्स स्क्वेअर प्लस फाईव्ह एक्स प्लस टेन चुकून एक लिहायची राहिली होती टू एक्स स्क्वेअर तशी, आणि हीच ट्रायनॉमियल सुद्धा एक लक्षात घ्या टू एक्स स्क्वेअर प्लस फाईव्ह एक्स प्लस टेन. लक्षात घ्या क्वाड्रेटिक मध्ये तीन आल्या, एक्स स्क्वेअर पुन्हा थ्री एक्स स्क्वेअर फाईव्ह एक्स
लिनियर मध्ये फक्त x plus 7 आणि लक्षात घ्या बायनॉमियल मध्ये कोणती x plus 7 आणि x cube plus 9 ट्रायनॉमियल मध्ये एकच आहे कोणती 2x square plus 5x plus 10 आणि मोनोमियल कोण आहे फक्त मोनोमियल कोण आहे x square आणि इला मी तुम्ही पॉलीनॉमियल म्हणू शकता हे नीट ऍक्टिव्हिटी कंप्लीट करा ती 9 क्वेश्चन मी तुमचे इथे घेतलेत खूप सिंपल आहेत नीट बघा याच्यावरचा होमवर्क देईन तोही कंप्लीट करायचा आहे याच्यानंतर ऑपरेशन ऑन पॉलिनोमियल बेरीज रबाकी गुणाकार आणि भाग भागात जसं आपण सर्टची बेरीज रबाकी गुणाकार भागाकार करतो जसं संख्येचा आहे तसा सर्टचा आहे जसा नॅचरल नंबर आहे तसा पॉलिनोमियलचा प्रकार लक्षात घ्या आपण तो नंतरच्या पिरियड मध्ये बघू ओके थँक्यू